चॅप्टर नंबर 12 स्टडी ऑफ साऊंड. एक्झॅक्ट काय शिकायचं आहे आपल्याला या प्रकरणामध्ये? व्हॉट वी आर गोइंग टू स्टडी साऊंड. आता साऊंड याच्याबद्दलची माहिती आपल्या सगळ्यांना आहे, कारण आपण ज्यावेळेस जन्म घेतो त्याच वेळेला रडतो. रडलं की आपला साऊंड सुरुवात झाला, आपला आवाज कळला, म्हणजे साऊंड याच्याबद्दलची माहिती आपल्याला. फक्त फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये साऊंड कसा तयार होतो, कशा माध्यमातून तयार होतो, साऊंड कुठं तयार होतो, कुठं तयार होत नाही, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या प्रकरणामध्ये आपल्याला करायचा आहे. म्हणून काळजीपूर्वक हे प्रकरण पहा की पुढे सुद्धा याचा तुम्हाला उपयोग या ठिकाणी होणार आहे. काही प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत या ठिकाणी. हाऊ डज वेलॉसिटी ऑफ साऊंड डिपेंड्स अपॉन इट्स फ्रिक्वेन्सी. व्हॉट इज द डिरेक्शन ऑफ ऑसिलेशन. ऑसिलेशन मी शब्द लिहून ठेवलेला आहे. ऑसिलेशन दोलन आणि प्रोपोगेशन हे दोन महत्वाचे शब्द या पूर्ण चॅप्टरमध्ये आपल्याला अभ्यासायचे. मी त्याचे मराठी अर्थ सुद्धा तुम्हाला लिहून ठेवलेले आहेत. हाऊ इज द डिरेक्शन ऑफ ऑसिलेशन ऑफ पार्टिकल मीडियम रिलेटेड टू द डिरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ साऊंड वेव्स. आता हे दोन प्रश्नांची उत्तरं कॅन यू रिकॉल, आपल्याला पाठीमागं कुठेतरी झालेले आहेत हे प्रश्न. याची उत्तरं आता आपल्याला शोधायची आणि मागं शिकलेलं आणि आत्ता शिकणारं याचा कुठं आपल्याला मेळ लागता येतोय का, मेळ घालता येतोय का, कुठं आपण मागं या गोष्टी शिकलोय का, ह्याचं रिकॉल आपल्याला या ठिकाणी करायचंय. सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी, साऊंड इज द फॉर्म ऑफ एनर्जी विच क्रिएट्स सेन्सेशन ऑफ हिअरिंग इन आवर इयर्स. आवाज आपल्याला कुठं या ठिकाणी ऐकू येतो, तर तो कानामध्ये ऐकू येतो. डोळ्यांनी दिसतं, नाकाने आपल्याला वास येतो, पण आवाजाचा ज्यावेळेला विचार आपण करतो त्यावेळेला फक्त कान आणि कान, म्हणजे कानामध्ये काहीतरी होतं आणि मग आवाजाचं क्रिएशन होतं. साऊंड इज द फॉर्म ऑफ एनर्जी. मग ही कानापर्यंत काय येतं, तर एक प्रकारची एनर्जी या ठिकाणी आपल्याला येते. साऊंड इज द फॉर्म ऑफ एनर्जी विच क्रिएट्स सेन्सेशन ऑफ हिअरिंग इन अवर इयर्स. आपल्या कानामध्ये या ठिकाणी काही गोष्टी अशा येतात की ज्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला साऊंड आहे, आवाज आहे हे आपल्या लक्षात येतं आणि मेंदू त्याबद्दलची माहिती आपल्याला त्या ठिकाणी देत असतो. दॅट इज द सेन्सेशन ऑफ हिअरिंग इन अवर इयर्स. दिस एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ वेव्स. आता ही जी एनर्जी आहे, ही एनर्जीचा जो फॉर्म आहे हा वेव्स फॉर्म मध्ये, म्हणजे एका विशिष्ट पद्धतीने या ठिकाणी कानावर ही जी एनर्जी आहे ती कानापर्यंत येते आणि मग कान त्याचं असणारं या ठिकाणी अनालिसिस करतो आणि त्या पद्धतीने कशाचा आवाज आहे तो या ठिकाणी आपल्याला कळतो. दिस एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ वेव्स. वेव्हच्या माध्यमातून ही एनर्जी आपल्यापर्यंत कानापर्यंत पोहोचते. कान हा अतिशय महत्वाचा आहे साऊंड ऐकण्यासाठी. A medium is necessary. A medium is necessary for propagation of sound. What is meant by propagation? प्रसारण. एखाद्या ठिकाणी तयार झालेला साऊंड आपल्यापर्यंत ऐकू येणं याच्यासाठी मीडियमची गरज असते. विदाउट मीडियम वी कॅनॉट हिअर द साऊंड. म्हणजे एखाद्या ठिकाणी पहिल्यांदा साऊंड तयार व्हायला पाहिजे, नंतर मीडियम पाहिजे आणि मीडियम झाल्यानंतर आपला कान त्याला रिस्पॉन्स देणार असेल, बहिरा माणूस ऐकू शकणार नाही. सो अ मीडियम इज नेसेसरी फॉर द प्रोपोगेशन ऑफ साऊंड. प्रोपोगेशन मीन्स प्रसारण, म्हणजे या ठिकाणी माध्यमाची, मीडियम म्हणजे माध्यम, कोणतंही माध्यम, मग ते सॉलिड असू द्या, लिक्विड असू द्या किंवा गॅसेस असू द्या, कोणतंही मीडियम त्या ठिकाणी असलं तरी चालेल, परंतु मीडियम असणं गरजेचं आहे. म्हणजे इन व्हॅक्यूम वी कॅनॉट हिअर साऊंड. व्हॅक्यूम मध्ये, निर्वातामध्ये आपल्याला साऊंड ऐकू येणार नाही. नेक्स्ट, साऊंड वेव्ह ट्रॅव्हल इन द फॉर्म ऑफ चेन्स ऑफ कंप्रेशन अँड व्हेअर व्हॉट इज कंप्रेशन? प्लेस ऑफ हायर डेन्सिटी. आवाज एकत्र झालेला, पार्टिकल्स एकत्र झालेले असतील त्या ठिकाणी. अँड रेडिफ्रॅक्शन, प्लेस ऑफ लोअर डेन्सिटी. अशा पद्धतीने साऊंड वेव्ह या ठिकाणी ट्रॅव्हल झालेले आपल्याला आढळून येतात. नेक्स्ट या ठिकाणी पुढं, अ मीडियम इज नेसेसरी फॉर द प्रोपोगेशन ऑफ साऊंड. साऊंड वेव्स गिव्ह राइज टू चेन्स ऑफ कंप्रेशन, दॅट इज द प्लेस ऑफ हायर डेन्सिटी, अँड रेडिफ्रॅक्शन, दॅट इज द प्लेस ऑफ लोअर डेन्सिटी. इन द मीडियम, मीडियम मध्ये अशा पद्धतीने साऊंड वेव्ह ट्रॅव्हल झालेले आपल्याला आढळून येतात. त्यानंतर पुढच्या भागामध्ये दोन भाग पडतात साऊंडचे. साऊंड वेव्स आर डिवायडेड इनटू टू पार्ट्स. फर्स्ट, दॅट इज द लॉन्जिट्युडिनल वेव्स. द पार्टिकल्स ऑफ द मीडियम ऑसिलेट अबाउट देअर सेंट्रल or mean position in the direction
पॅरलल टू द प्रोपोगेशन ऑफ वेव्ह इज कॉल्ड ॲज अ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. प्रत्येक शब्दाचा अर्थ होय. पार्टिकल्स, आता एखाद्या ठिकाणी आवाज तयार झाला, तो आवाज तयार झालेला तिथं असणाऱ्या पार्टिकल्सचा मिळतो, तो पार्टिकल पुढच्या पार्टिकलला या ठिकाणी ट्रान्सफर करतो ती एनर्जी, आणि अशा पद्धतीने एक एक पार्टिकल पुढच्या नेक्स्ट पार्टिकलला ट्रान्सफर करत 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 आपल्या कानापर्यंत तो आवाज येत असतो. पण ही सगळी क्रिया घडत असताना विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंद या ठिकाणी घडते. द पार्टिकल्स ऑफ द मीडियम मधले पार्टिकल ऑसिलेट, दोलन त्यांचं एकतर वर खाली किंवा आडवं अशा पद्धतीने झालेलं असतं. अबाउट देअर सेंट्रल ऑर मेन पोझिशन, त्यांच्या सेंट्रल केंद्रीय स्थानी किंवा मेन पोझिशनला, इन द डिरेक्शन पॅरलल टू द प्रोपोगेशन ऑफ वेव्स, जाणारी वेव्स आणि यांची पार्टिकल्स असणारी मीडियम मध्ये पार्टिकल्स हे एकमेकांना पॅरलल असतात. मी डायग्राम तिची काढलेली, ही डायग्राम कोणत्याही पुस्तकात नाही, मी जुन्या पुस्तकात ही डायग्राम या ठिकाणी मिळवलेली. इन द डिरेक्शन ऑफ पॅरलल टू द प्रोपोगेशन ऑफ वेव्ह. आता इथं जर पाहिलं तर इथं साऊंड तयार झाले अशी जर आपण कल्पना केली, ही डिरेक्शन ऑफ वेव्ह आहे आणि डिरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल्स हे पार्टिकल्स आहेत. ए टू बी, इथं सी टू डी आहे, ई टू एफ आहे, वेगवेगळे पार्टिकल्स या ठिकाणी, आणि ही डिरेक्शन ऑफ वेव्ह आहेत. आता होतं काय बघा, द पार्टिकल्स ऑफ द मीडियम ऑसिलेट, एकमेकांच्या पासून हलतात ते, अबाउट देअर सेंट्रल ऑर मेन पोझिशन, एक तर इकडं एक तर इकडं, एक इकडं सेंटर. आता हा सेंटर जर म्हणला तर इकडून इकडं इकडून इकडं इकडून इकडे इकडून इकडं, किंवा सेंट्रल ऑर मेन पोझिशन, अबाउट देअर सेंट्रल ऑर मेन पोझिशन इन द डिरेक्शन पॅरलल टू द प्रोपोगेशन ऑफ वेव्स. आता बघा, ही वेव्हची दिशा आहे, हे या पद्धतीने, आणि ही एकमेकांना पॅरलल आहे. आपण M2 मध्ये पाहिलेलं आहे पॅरलल, ह्या दोन लाईन्स पॅरलल आहे. दॅट वेव्ह इज कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. याचे एक्झाम्पल मी नंतर सांगतोय, या ठिकाणी फळ्यात थोडासा कमी पडतोय, त्याचं एक्झाम्पल मी नंतर एक्सप्लेन करतोय. द पार्टिकल्स ऑफ द मीडियम ऑसिलेट देअर सेंट्रल ऑर मेन पोझिशन in the direction parallel to the propagation of wave is called as a longitudinal wave. म्हणजे पार्टिकल्स या पद्धतीने चाललेले आहेत, डिरेक्शन ऑफ वेव्ह या पद्धतीने आहे, या दोन्ही एकमेकांना पॅरलल्स आहेत, आणि हे जे पार्टिकल्स आहेत हे त्याच्या असणाऱ्या सेंट्रल ऑर मेन पोझिशनला ऑसिलेट झालेले आपल्याला आढळून येतात. That wave is termed as a longitudinal wave. Next, transverse wave. The particles of the medium oscillate, दोलन, perpendicular, इथं पॅरलल आहे, perpendicular to the medium of propagation of wave, then that wave is called as a transverse wave. आता इथं बघा, direction of vibration of particles, particle A, particle B, particle C, particle D, E आणि F या पद्धतीने, आणि डिरेक्शन ऑफ वेव्हज आहेत. आता बघा, या ठिकाणी बरोबर परपेंडिक्युलर डिरेक्शन त्यांनी तयार केलेली आहे. बघा, द पार्टिकल ऑफ मीडियम ऑसिलेट परपेंडिक्युलर या ठिकाणी, इथं बघा ए टू बी ही डिरेक्शन ऑफ वेव्ह आहे, आणि ही डिरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकलची डिरेक्शन आहे. मग आता हा पार्टिकल ए टू बी या पद्धतीने मूव्ह होतोय, सी टू डी, ई टू एफ या पद्धतीने या ठिकाणी मूव्ह झालेला आहे. म्हणजे ही कशी आहे, डिरेक्शन परपेंडिक्युलर, डिरेक्शन कशी आहे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर परपेंडिक्युलर डिरेक्शन आहे, आणि त्यामुळे द पार्टिकल्स ऑफ द मीडियम ऑसिलेट देअर perpendicular to the medium of propagation of wave, then that wave is termed as a transverse wave. एक उदाहरण सांगतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एक्झॅक्टली लॉन्जिट्युडिनल वेव्ह आणि ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजे काय, अगदी रोजच्या व्यवहारातली उदाहरणं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता समजा जर एक स्प्रिंग घेतली आपण, तुमच्या पेन मध्ये असणारी जी स्प्रिंग आहे ती स्प्रिंग घेतली, आणि त्या ठिकाणी ती स्प्रिंग या ठिकाणी थोडीशी अशी या पद्धतीने मोठी घेऊन, या पद्धतीची स्प्रिंग असते बघा तुमच्या पेनामध्ये ह्याच्यामध्ये. आता ज्या वेळेला ही त्याची नॉर्मल पोझिशन झाली, पण ज्या वेळेला ही स्प्रिंग आपण ओढतो, लक्षात घ्या, ही थोडीशी पुल केली या ठिकाणी, तर त्यावेळेला काय होतं, तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल तुम्ही एखादी स्प्रिंग जर ओढून बघितली तर ती अशा पद्धतीने या ठिकाणी ओढल्यानंतर त्याची जी नॉर्मल पोझिशन आहे त्याच्यापेक्षा पोझिशन आपल्याला अशी दिसते. हा जो प्रकार आहे हा लॉन्जिट्युडिनल या ठिकाणी वेव्हचा आपल्याला सांगता येतो. ही लॉन्जिट्युडिनल वेव्ह यामध्ये ओढल्यानंतर काही ठिकाणी त्या एकत्र येतात आणि काही ठिकाणी एक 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 परत एकत्र येतात, परत ओढल्यासारखं. ही लॉन्जिट्युडिनल वेव्हचं एक्झाम्पल या ठिकाणी झालं. यावर
या ठिकाणी ज्यावेळेला आपण ट्रान्सव्हर्स वेव्हचा विचार करतोय त्यावेळेला मोठी स्प्रिंग घेतली आणि ती मोठी स्प्रिंग अशी असेल, खूप मोठी स्प्रिंग घेतली, ही अशी असेल आणि ती ओढल्यानंतर ती आपल्याला अशी झालेली दिसते बघ. वर खाली वर खाली वर खाली अशी झालेली दिसते. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला इथे ही झाली नॉर्मल पोझिशन आणि ही झाली त्याची असणारी ट्रान्सव्हर्स पोझिशन. ट्रान्सव्हर्स पोझिशन यालाच आपण या ठिकाणी आपण त्याला हे पण म्हणू शकतो, स्लिंकी असे सुद्धा म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी एकत्र थोडं थोडं दूर आणि या पद्धतीने वर खाली वर खाली वर खाली, तर ह्या दोन प्रकारामध्ये वेव्हज ही विभागलेली आपल्याला आढळून येते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी वेव्हचं जे दोन प्रकार आहेत त्या दोन प्रकारांबद्दलची माहिती आपण घेतली. ह्या ज्या नोट्स आहेत ह्या क्लिअर कट तुम्ही पॉज करून लिहून घ्या. मुद्दा मी अगोदर सगळ्या लिहून ठेवतोय. या डायग्राम विषयाचा लक्षात ठेवा, ह्या कुठल्याही पुस्तकात तुम्हाला भेटणार नाहीत. ह्या जुन्या पुस्तकात डायग्राम होत्या, त्यामुळे ह्या डायग्राम महत्वाच्या आहेत, तर त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेला हा साऊंड तयार होतो त्यावेळेला या ठिकाणी याची असणारी पोझिशन कशी असते किंवा हा साऊंड आपल्या कानापर्यंत येत असताना या ठिकाणी कसा येतो आणि त्यावेळेला त्याचं असणारं त्याची फिजिकल ज्या कंडिशन्स असतात, म्हणजे डेन्सिटी असेल किंवा या ठिकाणी प्रेशर असेल, तर ते कसं असतं. तर त्यासाठी या ठिकाणी पुस्तकामध्ये पेज नंबर 1 to 8 ला हा लाऊडस्पीकर आहे. म्हणजे या ठिकाणी हा साऊंड क्रिएट झालेला आहे आणि तो साऊंड या ठिकाणी सी याचा अर्थ या ठिकाणी कंप्रेशन आणि आर याचा अर्थ रेरिफ्रॅक्शन. कंप्रेशन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर पार्टिकल्स एकत्र झालेले दिसतात आणि रेरिफ्रॅक्शन मध्ये जर पाहिलं तर पार्टिकल एकमेकांपासून अंतरावर असतात. सी आर या माध्यमातून तो साऊंड या ठिकाणी आपल्याला लाऊडस्पीकर पासून ह्युमन इयर पर्यंत गेलेला आढळून येतो. आणि अशा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा ही जी वेव्ज आहे ही या पद्धतीने इकडं डिरेक्शन जर त्याची पाहिली, चेंज इन डेन्सिटी अशा पद्धतीने आपल्याला सांगता येते. आणि चेंज इन प्रेशरचा जर विचार केला तर परत या ठिकाणी हा काळा पार्ट जो आहे तो कॉम्प्रेशन आहे, म्हणजे एकत्र झालेला आहे आणि पार्टिकल्स एकत्र झालेले आहेत. आर पार्टिकल्स या ठिकाणी एकमेकांपासून दूर गेलेले आहेत, रेरिफ्रॅक्शन झालेले आहे आणि अशा पद्धतीने सी आर या पद्धतीने तो साऊंड वेव्ह. अ साऊंड वेव्ह कॅन बी शोन इन द फॉर्म ऑफ ग्राफ ॲट एनी मोमेंट ड्युरिंग द प्रोपोगेशन ऑफ साऊंड विल फाइंड अल्टरनेट बँड्स ऑफ कंप्रेशन अँड रेरिफ्रॅक्शन. मी आता सांगितले अल्टरनेट बँड, रेरिफ्रॅक्शन आणि कंप्रेशन. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हा कंप्रेशन होतो आणि एकमेकांपासून थोडेसे दूर हा रेरिफ्रॅक्शन. आणि अशा पद्धतीने हा बँड तुमच्या सोर्स पासून ह्युमन एअर पर्यंत या ठिकाणी गेलेला आढळून येतो. सी आर या पद्धतीने तो या ठिकाणी सोर्स पासून तो ह्युमन एअर पर्यंत पोहोचलेला आढळून येतो. सो अ साऊंड वेव्ह कॅन बी शोन इन द फॉर्म ऑफ ग्राफ ॲट एनी मोमेंट ड्युरिंग द प्रोपोगेशन ऑफ साऊंड वी वुड फाइंड अल्टरनेट बँड्स ऑफ कंप्रेशन अँड अल्टरनेट बँड आहे. तुम्हाला परत सी कधी दिसणार नाही, सी असं दिसणार नाही, आर असं दिसणार नाही. अल्टरनेट बँड ऑफ कंप्रेशन अँड रेरिफ्रॅक्शन या माध्यमातून तो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी गेलेला आढळून येतो. दॅट इज बँड्स ऑफ ग्रेटर डेन्सिटी अँड लोअर डेन्सिटी. सी याचा अर्थ ग्रेटर डेन्सिटी आणि आर याचा अर्थ लोअर डेन्सिटी असा पण या ठिकाणी होऊ शकतो. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला एक फिगर जर आपण पाहिली या ठिकाणी पुस्तकामध्ये 12.1 मध्ये एक गोष्टीचा आपण विचार कंप्लीट करत पुढे जाणार आहोत. तर या ठिकाणी हा एक ग्राफ दिलेला आहे. या ग्राफमध्ये डेन्सिटी और प्रेशर काही असू शकतं. डेन्सिटी और प्रेशर या फिजिकल कंडिशन्स आहेत, त्यामुळे ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. त्यानंतर आता समजा इथून जर हा सोर्स असेल आणि इथून जर साऊंड सुरू झाला तर तो या पद्धतीने या ठिकाणी गेलेला आपल्याला आढळून येतो. हा या पद्धतीने ज्यावेळेस जातो त्यावेळेला या ठिकाणी आता ह्या गोष्टींची माहिती आपल्याला घ्यायची. व्हॉट इज मीन बाय ए, त्याच्यानंतर या दोन मधला अंतर लॅम्बडा असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी पुढं हा या माध्यमातून किंवा या डिरेक्शन मधून हा साऊंड चाललेला आहे.
Figure 12.1 shows change in density while figure B shows change in pressure वरच्या दोन and the change in density or pressure हे एकत्र केलेले is shown in the figure number C. बघा 12.1 मध्ये A याचा अभ्यास केला, B याचा अभ्यास केला आणि C ह्या दोन्हीचं एकत्रीकरण करून या ठिकाणी केलेलं आहे. तर का आता याचा अभ्यास आपल्याला करायचा. The wavelength of sound waves is indicated by Greek letter lambda. The wavelength of sound is denoted by Greek letter lambda. Next, while its frequency is indicated by mu. या पद्धतीने त्याची असणारी फ्रिक्वेन्सी दिली. द एम्प्लिट्यूड विच इज मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ प्रेशर ऑर डेन्सिटी इज डिनोटेड बाय लेटर ए. एम्प्लिट्यूड म्हणजे काय? मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ प्रेशर ऑर डेन्सिटी is denoted by letter A, capital A. बघा परत एकदा बघा. The amplitude which is the maximum value of pressure or density is denoted by capital letter A. Time taken for one oscillation of pressure or density at a point in a medium is called as time period and it is indicated by letter capital T. Time period which is denoted by letter T. तिची टाइम पिरियडची व्याख्या परत एकदा बघा. द टाइम टेकन फॉर वन ऑसिलेशन ऑफ प्रेशर ऑर डेन्सिटी at a point in a medium is called time period and it is denoted by letter capital T. म्हणजे चार नवीन लेटर्स आपण पाहिले. लॅम्बडा, न्यू, एम्प्लिट्यूड आणि कॅपिटल T, दॅट इज द टाइम पिरियड. वन ऑसिलेशन कंप्लीट होण्यासाठी जो टाइम घेतलेला असतो तो टाइम म्हणजे टाइम पिरियड या माध्यमातून हा या ठिकाणी येतो. द व्हॅल्यू ऑफ फ्रिक्वेन्सी डिटरमाइन्स द पिच. व्हॉट इज मीन बाय पिच? PITC याची अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पिच याचा अर्थ या ठिकाणी हाय ऑर लो. एखादी व्यक्ती किती उंच स्वरामध्ये वरच्या स्वरामध्ये गाऊ शकते किंवा किती खालच्या स्वरामध्ये, high or low, that is called as the pitch of the sound, while the value of amplitude determines the strength or loudness. Amplitude काय सांगतो की त्याची स्ट्रेंथ किती आहे, लाउडनेस किती आहे आवाजामध्ये. या ठिकाणी ह्या दोन गोष्टी सांगतो. द व्हॅल्यू ऑफ फ्रिक्वेन्सी डिटरमाइन्स द पिच हाय ऑर लो ऑफ द साऊंड, व्हाईल द व्हॅल्यू ऑफ एम्प्लिट्यूड ए काय दाखवतो? डिटरमाइन्स द स्ट्रेंथ ऑफ लाउडनेस. तर अशा पद्धतीने हे पहिलं पान जे आहे 128 याच्यामध्ये भरपूर डेफिनेशन्स आहेत आणि सगळ्या डेफिनेशन्स आणि अभ्यास हा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. या सगळ्या क्लिअर आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप केलेल्या आहेत. अतिशय महत्वाच्या असणाऱ्या या डेफिनेशन्स आपण बाय बुक आणि माहिती याच्या आधारे आपण या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहे. तर हा भाग अतिशय महत्वाचा आहे. नेक्स्ट पुढचा भाग वेलॉसिटी ऑफ साऊंड. एक तुम्हाला ट्राय दिस म्हणून सांगितलेलं आहे, त्याचाही विचार करूया आणि पुढच्या भागाकडे जाऊया. टेक युअर फ्रेंड ॲट अ डिस्टन्स वेअर देअर आर आयरन पाईप्स, फॉर एक्झाम्पल स्कूल वरांडा, अ स्टेअरकेस or a fence. Stand near one end of pipe and ask friend to stand about 20 to 25 feet away from you near the pipe. Ask the friend to gently tap the pipe with a stone. Press your ear on pipe and listen to the sound coming from the ear. The same sound coming from ear can also be heard, but which sound reaches you first? काय सांगितले? तर तुमच्या मित्राला आणि तुम्ही एका वेगवेगळ्या ठिकाणी उभं राहायचं. तुमच्या दोघांमधलं अंतर हे 20 to 25 फूट इतकं पाहिजे. आस्क युअर फ्रेंड टू जेंटली टॅप द पाईप विथ अ स्टोन. स्टोननी या ठिकाणी त्या पाईपचं एंड आहे ते या ठिकाणी टॅप करायला सांगायचं. प्रेस युअर इयर टू द पाईप अँड लिसन द साऊंड कमिंग फ्रॉम द पाईप. आता तुम्ही
तो आवाज ऐकायचा प्रयत्न करायचा. द सेम साऊंड कमिंग फ्रॉम द इयर ऑल्सो बी हर्ड, बट विच साऊंड रिचेस यू फर्स्ट. आता दोन्हीपैकी कोणता साऊंड येतोय याचा पण विचार या ठिकाणी तुम्ही करायचा आहे. फ्रॉम द अबव ऍक्टिव्हिटी you can see you hear the sound through iron pipe much before than you hear it coming from the ear. तुम्हाला त्या आयर्न पाईप मधून आवाज ऐकू येतो, दगड आत टॅप केलेला, दगड आत टाकलेला किंवा दगड ठेवलेला, आणि नंतर हवेतून तो आवाज ऐकू येतो. दिस शोज दॅट साऊंड ट्रॅव्हल्स फास्टर इन आयर्न दॅन एअर. आणि याच्यावरून आपल्या लक्षात येतं की आता तो पाईप कसला, आयर्नचा आहे, त्यामुळे साऊंड हा आयर्न मधून एअर पेक्षा अधिक वेगाने त्या ठिकाणी तुम्हाला आलेला ऐकू येतो. परत एकदा बघा, जस्ट सांगतोय या पद्धतीने आयर्न पाईप आहे, हा तो 20 ते 25 फीट लांबीचा घ्यायचा आहे. तुमच्या एका मित्राला इथं दगड असं आत टाकायला सांगायचं आहे आणि इकडं तुमचा कान असणार आहे, तुम्ही तो कानाने ऐकायचा आहे. आता हाच आवाज या लोखंडी पाईप मधून, आयर्न पाईप मधून पण तुम्हाला ऐकायला येणार आहे आणि हवेतून सुद्धा ऐकायला येणार आहे. पण तुम्हाला या लोखंडी पाईप मधून अगोदर ऐकू येतो आणि नंतर या ठिकाणी हवेतून ऐकू येतो. याचाच अर्थ साऊंड ट्रॅव्हल फास्टर इन आयर्न पाईप दॅन एअर. हे या ठिकाणी प्रॅक्टिकली आपण प्रूव्ह करू शकतो. हा प्रयोग जर तुम्ही केला तर तुमच्या लक्षात या ठिकाणी येईल. नेक्स्ट, याच्यावरून द डिस्टन्स कव्हर्ड by a point on a wave in a unit time is the velocity of sound. The distance covered by a point on a wave in a unit time is called as the velocity of sound. So velocity is given by the formula distance divided by time. Velocity is given by the formula distance divided by time. Any point on the sound waves covers equal to lambda, that is the wavelength, in a टाइम टी, दॅट इज अ टाइम पिरियड. म्हणजे या टाइम मध्ये एखादा पॉइंट साऊंड वेव्हचा डिस्टन्स किती कव्हर करतोय, तर लॅम्बडा इतकं. लॅम्बडा म्हणजे काय, वेव्हलेंथ त्याची आहे. त्यामुळं आता व्हेलॉसिटी डिफाइन करत असताना व्हेलॉसिटी व्ही इज इक्वल टू डिस्टन्स किती कव्हर केलंय, लॅम्बडा इतकं, इन टाइम पिरियड काय आहे, कॅपिटल टी. बट वी नो दॅट 1 divided by t is nothing but nu, that is the frequency of the frequency. So हे कसं लिहिता येईल आपल्याला, लॅम्बडा इज इक्वल टू 1 divided by t, but 1 divided by t is equal to nu, that is the frequency. So final velocity is equal to frequency into wavelength, that is velocity is nothing but product of frequency and wavelength that we can see here by formula. सर आपण घेताना वेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम घेतलं होतं आणि प्रूव्ह करताना वेलॉसिटी इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी इनटू वेव्हलेंथ फॉर साऊंड आपण हे प्रूव्ह करू शकतो. तर ही एक महत्वाचा असणारा फॉर्म्युला या ठिकाणी की जो आपल्याला न्यूमेरिकल एक्झाम्पल सोडवताना विचार करायचा आहे. तर तो फॉर्म्युला कसा आला, वेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम, but 1 divided by t is nothing but frequency. So velocity is equal to, and distance is nothing but wavelength. So velocity is given by the formula frequency into wavelength. त्याच ठिकाणी खालच्या बाजूला पान नंबर 129 वर, in any medium or fixed physical condition the velocity of sound is different for different frequencies. Velocity of sound of different frequencies is very nearly to the same. The velocity is highest in solids and least in gases. It increases with increasing in a temperature of the medium. Physical condition मध्ये टेम्परेचर वाढलं की या ठिकाणी असणारी त्याची वेलॉसिटी ही वाढलेली आपल्याला आढळून येते. माहिती दिलेली आहे ती एकदा वाचा आणि एक चार्ट दिलेला आहे, वेलॉसिटी ऑफ साऊंड इन व्हेरियस मीडियम ॲट 25 डिग्री सेल्सिअस. त्यामध्ये सॉलिडमध्ये ॲल्युमिनियम, निकेल, स्टील लिहिलेलं आहे, लिक्विडमध्ये सी वॉटर, इथेनॉल लिहिलेलं आहे, गॅसियसमध्ये हायड्रोजन, सल्फर डायऑक्साईड, एअर दिलेलं आहे. या फक्त तुम्ही पाहून घ्या. ह्याच्यासाठी MCQ साठी परीक्षेच्या दृष्टीने या महत्वाच्या या ठिकाणी असतात. तर आतापर्यंत आपण या ठिकाणी लॉंजिट्युडिनल वेव्ह, ट्रान्सव्हर्स वेव्ह, त्याच्यानंतर त्या
वेव्हलेंथ म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, युनिट टाइम म्हणजे काय, वेलॉसिटी ऑफ साऊंड म्हणजे काय, आणि सरते शेवटी वेलॉसिटी ऑफ साऊंड इज इक्वल टू वेव्हलेंथ इंटू फ्रिक्वेन्सी, या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे. आता याच्यानंतर वेलॉसिटी ऑफ साऊंड डिपेंड्स कशावर असते, कोणकोणत्या फिजिकल गोष्टीवर असते, त्याचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग ऑडिओबल साऊंड म्हणजे काय, इन्फ्रा साऊंड म्हणजे काय आणि अल्ट्रासाऊंड म्हणजे काय, यांचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. नेक्स्ट, वेलॉसिटी ऑफ साऊंड इन गॅसेस मीडियम. एकच मीडियम फक्त आपण या ठिकाणी निश्चित केलेलं आहे, सॉलिड आणि लिक्विडचा विचार करत नाही. वेलॉसिटी ऑफ साऊंड इन गॅसेस मीडियम, आणि 3 फिजिकल ज्या गोष्टी आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यातली पहिली टेम्परेचर. काय सांगतायत ते, द वेलॉसिटी ऑफ साऊंड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ द टेम्परेचर ऑफ द मीडियम. V is directly proportional to square root of T, that is temperature. So, by taking example, if we increase temperature by 4 times, temperature आहे त्याच्या 4 times जर increase केलं, it doubles the velocity. त्यावेळेला velocity डबल झालेली आपल्याला आढळून येईल. हे फक्त गॅसेस स्टेटसाठी आपण या 3 फिजिकल कंडिशन्स तपासतोय. पहिली, V is directly proportional to the temperature, that is the velocity is directly proportional to the temperature. So if we increase temperature by 4 times, it doubles the velocity. So V is directly proportional to T. Next, the velocity of sound is inversely proportional. Velocity of sound is inversely proportional to the square root of density. Density चा विचार या ठिकाणी करतोय. V is inversely proportional to 1 upon rho. If we increase the density 4 times, 4 times, सगळीकडे 4 times घेतलेलं आहे, 4 times, it reduces the velocity half of its value. जर समजा आपण 4 पट डेन्सिटी वाढवली तर त्यावेळेला त्याची असणारी वेलॉसिटी ही पहिल्याच्या निम्मी झालेली आपल्याला आढळून येईल. बिकॉज डेन्सिटी अँड वेलॉसिटी in between this inverse proportion occurs. So if we increase density by 4 times, it reduces the velocity to half of its value. The velocity of sound is inversely proportional to the square root of density. Next, molecular weight. Molecular weight केमिस्ट्री मध्ये तुम्ही सगळा विचार केलेला असेल. फॉर एक्झाम्पल, ऑक्सिजनचं मॉलिक्युलर वेट हे 32 आहे आणि हायड्रोजनचं या ठिकाणी हायड्रोजन गॅस, ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन गॅसचं मॉलिक्युलर वेट 32 आहे आणि हायड्रोजन गॅसचं मॉलिक्युलर वेट हे 2 आहे. तर मॉलिक्युलर वेटच्या बाबतीमध्ये अगेन the velocity of sound is inversely proportional to the square root of molecular weight of the gas. Molecular weight च्या inversely proportional velocity. So again, if we increase molecular weight by 4 times, प्रत्येक ठिकाणी 4 times आपण घेतलेलं आहे, it reduces the velocity to half of its normal value किंवा ओरिजिनल व्हॅल्यू. त्यावेळेला तिथं ओरिजिनल व्हॅल्यू त्या वेलॉसिटीची किती त्याच्यापेक्षा निम्मी झालेली आपल्याला आढळून येईल. सो वेलॉसिटी ऑफ साऊंड इन गॅसियस मीडियम जर विचार केला तर टेम्परेचर डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, डेन्सिटी इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे आणि मॉलिक्युलर वेट सुद्धा इनव्हर्सली प्रोपोर्शनल असलेलं आपल्याला आढळून येतं. या 3 गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आपल्या लक्षात येतात. या चार्टच्या माध्यमातून लगेच या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेल्या आढळून येतील. आणि याच्यानंतर साऊंडच्या प्रकारांचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे याचं पण व्यवस्थित या ठिकाणी मी ज्या पद्धतीने तुम्हाला नोट्स देतोय त्याच पद्धतीने तुम्ही लिहून घेतल्या तर त्या तुम्हाला परत पुस्तक वाचण्याची गरज या ठिकाणी पडणार नाही. याच्यावर आधारित तुम्ही आरामामध्ये परीक्षेमध्ये उत्तरं, एमसीक्यू असेल, त्यानंतर गिव्ह रिझन्स असेल, शॉर्ट आन्सर असेल, सर्व प्रकारची उत्तरं या मिनिमम नोट्स मधून तुम्ही लिहू शकता. गॅसेस मध्ये मगाचा एक भाग राहिला होता तो पण पूर्ण करूया. फॉर अ फिक्स्ड टेम्परेचर आपण काय काय पाहिलं होतं मगाशी, टेम्परेचर, डेन्सिटी आणि मॉलिक्युलर वेट. प्रेशरचा पण विचार करू. फॉर अ फिक्स्ड टेम्परेचर द वेलॉसिटी ऑफ साऊंड डज नॉट डिपेंड्स ऑन प्रेशर ऑफ द गॅस. प्रेशरचा आणि या ठिकाणी वेलॉसिटीचा जर टेम्परेचर फिक्स असेल तर काही एकमेकांचा एकमेकांवर परिणाम होत नाही, म्हणून ते शेवट घेतलेलं आहे. मगाच्या पार्टमध्ये ते राहिलं होतं ते कम्प्लीट केलं. आता साऊंड, 3 प्रकारचे साऊंड या ठिकाणी आपल्याला असतात असं पुस्तकामध्ये दिलेलं आहे. एक आहे तो ऑडिएबल साऊंड आहे, दुसरा आहे तो इन्फ्रा साऊंड आहे आणि तिसरा आहे तो अल्ट्रा साऊंड आहे. मग आता या प्रत्येकाची वैशिष्ट्य काय आहे याचा विचार करूया. The limits of hearing of human ear are 20 Hz to 20,000 Hz. That is,
ह्युमन इयर कॅन हिअर साऊंड ऑफ फ्रिक्वेन्सी इन दिस रेंज. या रेंज मधली 20 हर्ट्स टू 20,000 हर्ट्स या रेंज मधला साऊंड हा मानवी कान ह्युमन इयर ऐकू शकतो. दिस साऊंड इज कॉल्ड एज ऑडिएबल साऊंड. याला ऑडिएबल साऊंड असं म्हटलं जातं. म्हणजे हा साऊंड फक्त आणि फक्त माणसं ऐकू शकतात. 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स. आता हे एकक आहे आवाजाच्या, ते जो काही त्याची रेंज आहे त्याचं हर्ट्स एकक आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. 20 हर्ट्स टू 20,000 हर्ट्स या दरम्यानचा साऊंड हा एखादा मानवी कान ऐकू शकतो. मानवी इयर कॅन हिअर आपल्याला सांगते. त्यानंतर लोअर दॅन 20 हर्ट्स याच्यापेक्षा कमी अँड हायर दॅन 20,000 हर्ट्स हा जो साऊंड आहे हा इन्फ्रासाऊंड म्हणून ओळखला जातो. ह्युमन इयर कॅनॉट हिअर धिस साऊंड. मग हा जर आवाज कुणी ऐकू शकत नसेल तर मग हा आवाज कोण ऐकतं? तर साऊंड किंवा कुठं तयार होतं? तर साऊंड ऑफ पेंडुलम. पेंडुलमचा जो साऊंड आहे तो. त्यानंतर साऊंड प्रोड्युस्ड बाय व्हायब्रेशन ऑफ अर्थ जस्ट बिफोर अर्थक्वेक. भूकंप होण्या अगोदरची पृथ्वीची व्हायब्रेशन ही 20 हर्ट्स पेक्षा कमी किंवा 20,000 हर्ट्स पेक्षा जास्त असतात आणि तो साऊंड असतो तो इन्फ्रासाऊंड म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. सो एक्झाम्पल्स ऑफ इन्फ्रासाऊंड आर साऊंड ऑफ पेंडुलम अँड साऊंड प्रोड्युस्ड बाय व्हायब्रेशन ऑफ अर्थ जस्ट बिफोर द अर्थक्वेक. या दोन ठिकाणी हा इन्फ्रासाऊंड आपल्याला ऐकू येतो. आणि तिसरा अल्ट्रासाऊंड. ग्रेटर दॅन 20,000 हर्ट्स जर साऊंडची कॅपॅसिटी असेल, रेंज असेल तर तो साऊंड अल्ट्रासाऊंड म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. मग हा कोण प्रोड्यूस करतात? डॉग, माऊस, बॅट कॅन हिअर दिस साऊंड. किंवा हा तयार झालेला साऊंड कोण ऐकतं? तर डॉग, माऊस, बॅट कॅन हिअर दिस साऊंड. चिल्ड्रन अंडर 5 इयर्स, मुलं 5 वर्षापेक्षा कमी असणारी ती मुलं सुद्धा हा आवाज या ठिकाणी ऐकू शकतात. परत एकदा बघा या ठिकाणी ऑडिओबल साऊंड नॉर्मल व्यक्ती की 20 हर्ट्स टू 20 हर्ट्स तयार म्हणण्यापेक्षा निर्माण झालेला साऊंड ही माणसं ऐकू शकतात की जो 20 हर्ट्स टू 20,000 हर्ट्स या रेंज मध्ये असतो. इन्फ्रासाऊंड लोअर दॅन 20 हर्ट्स अँड हायर दॅन 20,000 हर्ट्स हा कोण ऐकू शकतं किंवा कुठं आपल्याला ऐकायला मिळतो? तर पेंडुलमचा साऊंड असतो हा. आणि दुसरा साऊंड प्रोड्युस्ड बाय व्हायब्रेशन ऑफ द अर्थ जस्ट बिफोर द अर्थक्वेक. त्या ठिकाणी हा साऊंड तयार झालेला आपल्याला आढळून येतो. आणि अल्ट्रासाऊंड हा 20,000 हर्ट्स पेक्षा मोठा असतो. डॉग, माऊस कॅन हिअर दिस साऊंड अँड ऑल्सो चिल्ड्रन अंडर 5 इयर्स कॅन हिअर दिस साऊंड ओनली. म्हणजे 5 वर्षाच्या आतली मुलं या ठिकाणी हा साऊंड ऐकू शकतात. तर अशा पद्धतीने हे 3 साऊंडचे प्रकार आपल्याला कोण ऐकू शकतं त्याच्यावरून हे या ठिकाणी निर्माण केलेले तयार झालेले साऊंडचे प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. तर इथे एक पीप इन टू द पास्ट यामध्ये इतिहासामध्ये आपण डोकवताना या ठिकाणी द इटालियन सायंटिस्ट स्पालांझामी याने इटालियन सायंटिस्ट Zami was the first to discover a special mechanism present in bats. He covered various organs of bats like eyes, ears, nose, etc. one by one and allowed them to fly in the dark, thereby discovering how they can fly easily in the dark. अंधारामध्ये ते कसं या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला आपल्याला की फ्लाय होतात, उडू शकतात याचा अभ्यास त्यांनी केला. He found that the bats with their ears covered began to collide with whatever come in their path. ज्या वेळेला हे वटवाघूळ त्याच्या मार्गाने चाललेलं असतं त्यावेळेला त्याला काही अडथळा आला. He found that bats were there with their ears covered began to collide. त्यावेळेला एखादी त्यांनी सोडलेल्या साऊंड मधून एखाद्या गोष्टीवर आदळून जर परत आली whenever whatever come in their path even though their eyes were open, पण त्यांच्या डोळे मात्र उघडे असतात. they were of no use to bats. He thus discovered that their ability to fly in dark depends upon ears and not eye. आता बघा अंधारामध्ये जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायला सांगितलं तुम्ही म्हणाल नको मला डोळ्याला काही दिसत नाही, परंतु वटवाघूळ अंधारामध्ये कसं जातं तर त्यावेळेला तो डोळ्याचा वापर करत नाही. डोळे जरी उघडे असले तरी या ठिकाणी कानाच्या माध्यमातून तो त्याचं मार्गक्रमण या ठिकाणी करत असतो. म्हणून वाक्य अतिशय महत्वाचे. ही
discovered that their ability to fly in dark depends upon their ears, not on eye. आयवर त्यांची उडण्याची किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणीची क्षमता अवलंबून नसते, तर ती क्षमता त्यांच्या कानावर अवलंबून असते. द अल्ट्रासोनिक साऊंड प्रोड्युस्ड बाय बॅट्स गेट्स रिफ्लेक्टेड ऑन हिटिंग ऑन ऑब्स्टॅकल. ज्या वेळेला हे उडत असतात किंवा फ्लाय करत असतात त्यावेळेला त्यांच्यातनं एक आवाज जात असतो. तो आवाज समोर असणाऱ्या वस्तूला जर ऑब्स्टॅकल अडथळा जर थटला तर तो तिथून परत या ठिकाणी येतो. दस रिफ्लेक्टेड साऊंड इज रिसिव्ड बाय देअर इयर्स. आता काय होतं, तो जो साऊंड आलेला आहे तो साऊंड कोण ऐकतं, त्यांचे कान ऐकतात. अँड दे कॅन लोकेट द ऑब्स्टॅकल, आणि त्यांच्या लक्षात येते की आपल्या जाण्याच्या मार्गामध्ये काहीतरी अडथळा आहे. अँड एस्टिमेट देअर डिस्टन्स इवन इन द डार्क, आणि मग ते त्यांचा मार्ग थोडासा बदलतात आणि जातात. म्हणजे त्या ठिकाणी कानावर आलेल्या आवाजामुळं, मग हा आवाज कुठून येतो, जो बॅट्सने तयार केलेला असतो तो रिफ्लेक्ट झालेला आवाज परत त्यांच्यापर्यंत येतो आणि आलेल्या आवाजावरून त्यांच्या लक्षात येते की आपल्या मार्गामध्ये काहीतरी ऑब्स्टॅकल आहे आणि ते ऑब्स्टॅकल टाळून ते आपलं मार्गक्रमण या ठिकाणी करत असतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी त्याचा विचार आपल्याला करता येतो. यानंतर पुढच्या भागामध्ये युजेस ऑफ अल्ट्रासोनिक साऊंड, अतिशय महत्वाचा भाग. फॉर कम्युनिकेशन बिटवीन शिप्स टू सी, देन टू जॉईन प्लास्टिक सर्फेसेस टुगेदर, टू स्टेरलाइज लिक्विड लाईक मिल्क बाय किलिंग बॅक्टेरिया इन इट सो द मिल्क कीप्स फॉर अ लॉंगर ड्युरेशन. त्यानंतर एको कार्डिओग्राफी विच स्टडीज हार्टबीट्स इज बेस्ड ऑन अल्ट्रासोनिक वेव्स, दॅट इज सोनोग्राफी टेक्नॉलॉजी, की जी आपण नंतर पाहणार आहे. टू ऑब्टेन इमेजेस ऑफ इंटरनल ऑर्गन्स इन अ ह्युमन बॉडी, टू इंडस्ट्री, टू क्लीन इन ट्रॅक पार्ट्स ऑफ मशीन वेअर हँड्स कॅनॉट रीच. मशीनमध्ये असे काही पार्ट्स असतात की जिथं मानवी हात पोचू शकत नाहीत, तर ते स्वच्छ करण्यासाठी, ते त्या ठिकाणी क्लीन करण्यासाठी अल्ट्रासोनिक साऊंडचा वापर केला जातो. टू लोकेट द क्रॅक्स अँड फॉल्ट्स इन अ मेटल ब्लॉक्स. मेटल ब्लॉक्समध्ये जर समजा काही क्रॅक्स असतील, फॉल्ट्स असतील किंवा स्पेस असेल तर ते स्पेस या ठिकाणी लोकेट करण्याचं काम हे अल्ट्रासोनिक साऊंडच्या माध्यमातून बाय युझिंग अल्ट्रासोनिक वेव्ह साऊंड वेव्ह वी कॅन लोकेट द क्रॅक्स अँड फॉल्ट्स इन अ मेटल ब्लॉक. तर अशा पद्धतीने हे 7 युजेस आहेत. हे खूप कमी आहे, त्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर युजेस अल्ट्रासोनिक साऊंडचे होतात, पण आता आपल्या पुस्तकामध्ये एवढेच दिलेले आहेत, तर त्याचा विचार पण आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने करता येते. याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये आपण रिफ्लेक्शन ऑफ साऊंडचा या ठिकाणी, त्यानंतर गुड अँड बॅड रिफ्लेक्टर्स कोणाला म्हणायचे याचा विचार करणार आहोत.